घर भारी आहे बरं का, आणि तुझ्या घरामध्ये तुलाच माहित नाही येत लाईटीची बटणं कुठे. अरे सगळे लाईट लावून कोणी बसतं का? बरं तू हे बघ, आज स्पेशल ओकेजनसाठी मी इथे आली, ते म्हणजे मी पहिल्यांदा शिवानीशी बोलणार आहे, पण ती कुठे आहे? ती आतमध्ये आहे बघा आली. अरे काय आहे आज? टना. कांदे पोह्याचा प्रोग्राम. येस, कोण कोणाला बघायला आला इकडे? तू आम्हाला. ऍक्च्युली पण मी सगळ्या आपल्या प्रेक्षकांना सांगतेय, सो आजचा टुडे स्पेशलचा एपिसोड खूप खास आहे. मी पहिल्यांदाच विराजस आणि शिवानी या दोघांशी एकत्र गप्पा मारणार आहे. पण हे मला आवडलं आजचा टुडे स्पेशल. सो विराजसनी मी बऱ्याचदा गप्पा मारल्यात, पण त्याने आजवर कधीही शिवानीबद्दलच्या एकाही प्रश्नाला उत्तर दिलं नव्हतं. आता आज फायनली मी त्याला खूप प्रश्न विचारणार आहे. आणि स्पेशल म्हणजे तुम्ही बघितलंच असेल सुरुवातीला की पोह्यांचा बेत आहे छान, आणि शिवानीने पोहे बनवले. येस, ट्रायच करूयात आपण आणि मग गप्पा चांगले मारूया. म्हणायचे तर मी आधीच सांगून ठेवते. तुला धमकी आहे, चांगले मला झाले. नाही. नाही म्हटलं तर रिटेक घेऊ, काही टेन्शन नाही आपलं. माय गॉड. ऍक्च्युली चांगले झालेत पोहे. या विराजस कसे झाले? सेटवर गेल्यासारखं वाटतं. असं का? पोहे एरवी असे खाल्ले जात नाही, मग सेटवर कसं हमखास नाश्ता म्हणून येतो. सो पोहे तर खूप छान झालेत, आणि शिवानीने मस्त डार्क ब्लॅक कॉफी सुद्धा बनवली आहे. मी कॉफी पिते, तुझी कॉफी? विराजस तर घेत नाही. आणतो मी आणतो. केवढी अंडरस्टँडिंग आहे ही. तुम्ही गप्पा मारा. हे तो करतो, कामं करतो. मी आता बघितलं तिकडे जेव्हा तू पोहे बनवत होतीस, त्या क्लिनिंग डिपार्टमेंट त्याच्याकडे होतं. हो, पण तो खूप इंटरेस्टनी मला विचारतो की मग मी काय करू, मग मी चिरू का, मग मी हे करू का. आणि मला असं होतं, हा थांब, तू प्रश्न नको विचारूस, थांब आता. पण मग युजली असंच असतं क्लिनिंग डिपार्टमेंट तिकडे आणि बनवायचं. अच्छा, कौतुक चाललंय का? ठीक आहे, करा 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 करा. ये झालंय कौतुक कर. झालं, एवढंच होतं. थँक्यू. हा, पण युजली तो मदत करतो, म्हणजे इन जनरल घरात तो खूप मदत करतो. ओके, तर विराजस आणि शिवानी सगळ्यात Yes. आधी कसे आहात दोघंही ते मला सांगा. सुंदर, छान पोहे How are करतो. मी एकदम मस्त आहे. आणि तुला माहिती आहे शिवानी, मी याला खूपदा शिवानी बद्दलचे प्रश्न विचारलेत. हा, इन असं म्हणजे ते टाळलेत लिटरली. असं तो कधी व्यवस्थित खुलेपणाने तो बोलला असं कधीच नाही झालं. मग हे अचानक इट्स ऑफिशियल, हे कसं काय आलं? सांगतो, ह्याच्या मागे गोष्ट आहे. हा, आमचं छान चाललं होतं. ओके. आपण एकमेकांना आवडतोय याची क्लॅरिटी होती. दोघांच्या घरचे एकमेकांना ओळखत होते, त्यांच्याही भेटी झाल्या होत्या. मी तिच्या घरी गेलो होतो, ती माझ्या घरी आली होती. अनेक वर्ष सगळे एकमेकांना ओळखत होते, त्यामुळे काही प्रॉब्लेम नव्हता. आणि त्यामुळे आता हळूहळू आता लग्नाचं काय करूया वगैरे या सगळ्या चर्चा सुरू झाल्या. हा, पण तिला खूप आधीपासून असं बाकी काही फार आम्ही फिल्मी ह्याच्यात नाही. हा. म्हणजे हे असं पाहिजे, मग लग्नामध्ये 10 घोड्यांवर तू काहीतरी रथात नाही येशील, हातामध्ये धनुष्य बाण वगैरे, असं आम्हाला फार दोघांना इंटरेस्ट नाही. कारण आणि शूटिंग मध्ये हेच सगळं करतो, म्हणजे तेच कॉस्ट्युम चेंजेस आणि तेच सगळं, म्हणजे त्यामुळे खऱ्या आयुष्यात तसं आम्हाला सगळं सिम्पल आवडतं. पण तिला एक मात्र गोष्ट होती की तिला प्रपोजल छान सरप्राईज वाला होतं, की गुडघ्यावर बसून रिंग दिली वगैरे. तेवढं आता स्टेक्स काहीच नव्हते, ती हो म्हणणार माहीत होतं. ती हो म्हणली हे गृहीत धरून पुढची सगळी प्लॅनिंग चालली होती. पण ते मात्र होतं की नाही, ते एक मला सरप्राईज ठेवायचं. ते तिच्यापासून सरप्राईज ठेवण्यासाठी मी कुठेच काहीच बोलू शकत नव्हतो. हिच्या आईवडिलांशी बोलायचो फोनवर ही नसताना. ओके. म्हणजे त्यांनी आता तू जो राग हे केला होता तो माझ्यावर टाकलाय त्यांनी आधी. सहज असं. मी तुला दाखवू शकते शिवानी लिंक्स की त्याने किती टाळलेत माझे प्रश्न. नाही, पण ही इज नॉट रॉंग. म्हणजे सरप्राईज मी त्याला सांगितलं होतं खूप आधी की मला सरप्राईज हवंय. मी सरप्राईज देणार हेही तिला माहित हे होतं. मला माहित होतं. प्रपोज करणार हेही माहित होतं. तिच्या घरी माहित होतं मी कधी करणार आहे, माझ्या घरी माहित होतं मी कधी करणार आहे. फक्त तिला सांगायचं नाही का तर तिला सरप्राईज हवंय. इव्हन घरच्यांनी माझ्यापासून लपवलं. सो इतकं तिच्या ते असं करायला लागत होतं. आणि तशी ती हुशार आहे, त्यामुळे एखादं काहीतरी कोणी बोललं तर लगेच त्याच्यावरनं ती तारीख शोधू शकेल वगैरे असं आहे. बघू रे, ही खूप भारी आहे. कसं केलंस प्रपोज तिला? तिने क्लॅरिटीने ते सगळं सांगितलं होतं. आणि मी सांगितलेले पॅरामीटर्स फॉलो करण्यात उत्तम आहे. ओके. त्यामुळे सगळ्यात त्याच्यातलं क्रुशियल हे होतं की कधी करणारे कळलं नाही पाहिजे, नाहीतर मग सरप्राईजची मजा नाही. बाकी काही सरप्राईज नव्हतं ना, मी विचारणार माहिती आहे वगैरे वगैरे, त्यामुळे अंगठी घेतो वगैरे काहीच सांगितलं नव्हतं. आणि तिला सांगितलं नाही तर तिला खरं तर सरप्राईज हवंही होतं, पण ती ओळखायचाही प्रयत्न करायची की काय करतोयस तू. त्यामुळे मग तिलाही असं वाटलं पाहिजे की नाही आपण ओळखलंय म्हणजे ती अजून खोदायचा प्रयत्न नाही करणार. त्यामुळे तिला एक खोटी तारीख सांगायचा प्रयत्न केला की तिला असं वाटतं की हा 1 महिन्यानंतर होणार आहे बरं का. त्यामुळे ती ओव्हर कॉन्फिडन्स काहीतरी मला माहिती आहे म्हणली.
हे असणार आहे ना, तेव्हा असणार आहे. मी तेव्हा असं साधारण आय थिंक ह्याला तयार, हा, व्हॅलेंटाईन्स okay. डेला वेळ असेल, असेल, खूप वेळ आहे. व्हॅलेंटाईन्स आता डेला काही असेल असं मी तेव्हा वातावरण निर्माण केलं होतं. आणि त्यामुळे ते आणि रिंगचं माप वगैरे पण त्यांनी असं मला कसं काहीतरी घेतलं? खोटं कारण सांगून की सो कॉमिक कॉन असतं आणि त्याला, हा, आम्हाला कॉस्ट्युम्स घालून वेगवेगळे असे आम्ही म्हटलं जेव्हा कॉमिक्स कॉस्ट्युम साठी ग्लोव्ज बनवायचे म्हटलं मला जरा So तुझ्या ते gloves सगळ्या साठी बोटांची तुझे दे, measurements सगळ्या बोटांची मेजरमेंट दे. आणि हे खरे कारण आम्ही जातो म्हणजे कॉमिक कॉनला जाणारे आहोत आणि सगळ्या बोटांची मेजरमेंट घेतल्यावर उगाच अंगठीचं बोट सोडता म्हटलं तुझ्या या बोटाचं जरा चुकतंय मेजरमेंट, या बोटाचं परत पाठवलं. म्हणजे म्हणजे doubt नको यायला. असं सगळं गुंडळून गंमत म्हणजे गुंडळून माझ्या आईने मला मदत केली माप घ्यायला. बरं तिच्या आईला माहितीये बरं का काय चाललंय. आणि आईने इतकी मस्त ऍक्टिंग केली म्हणजे मला आश्चर्य वाटतं माझ्या घरचे इतकी छान आता ऍक्टिंग करतात. सो मला काहीच कळलं नाही. पण आणि तुमचे खूप अशी फोटो वगैरे सोशल मीडियावर खूप असतात एकत्र, बट असं कुठेही तुम्ही मेन्शन नाही करत की तुम्ही डेट करताय किंवा काय. पण शिवानी आता सोशल मीडियावर टाकलं तुम्ही इट्स ऑफिशियल आणि सगळे असे अरे वा फायनली होते हॅशटॅग्स क्रिएट झाले, ते कधी क्लिक झालं की आपण आता ऑफिशियल करू? सो खूप आम्हाला लोक विचारायला लागले की तुम्ही फोटोज टाकता इन्क्लुडिंग मी. हो. आणि माझं नेहमी उत्तर हेच असायचं की ज्यांना माहित असणं गरजेचं आहे ते सगळ्यांना माहिती आहे. माहिती हा. पण सो असं झालं की हा ओके आता आपण सांगूयात. खूप लोकांनी विचारलं, इव्हन नातेवाईकांनी आणि सगळ्यांनीच विचारलं होतं. सो आम्ही म्हणलं की आपण करूयात ऑफिशियल, म्हणजे असं काही त्यामागे खास कारण नव्हतं. म्हणजे पण एकदा रिंग बेसिकली दिल्यावर काही झालं झालं म्हणजे, असं. हा, हा. हा. तर तसा तो फोटो टाकला, त्याला एवढा रिस्पॉन्स येईल असं खरंच वाटलं नव्हतं. कारण असं सरप्राइझिंग असेल असंही वाटलं नव्हतं, कारण आम्ही फोटो टाकायचोच. आणि तुम्ही एकत्र म्हणजे डेट करतोय हे आय थिंक आम्हाला वाटलं होतं लोकांना माहिती आहे, पण अपॅरेंटली फोटो टाकल्यानंतर कारण तुम्ही ऑफिशियल कुठेच केलं नव्हतं ना आणि तुम्ही बोलतही नव्हता. आम्हाला आज म्हणजे ह्याच्या बाकी इंटरव्ह्यूज मध्ये वगैरे कधी कधी लोक हे विचारतात की हो बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की कुठल्या तरी सिनेमाचा हे चाललंय की काय Promotion प्रमोशन साठी चाललंय. करतायत Promotion, वगैरे. हा. म्हणलं याला हा विचारच नव्हता केला आपण. पण तुम्ही कधी क्लिक झालात एकमेकांना? सो मी ओळखतोय 10-11 इसवी वर्ष. सन इसवी सन. नाही म्हणजे अशी तारीख एक तारीख सांगणं तसं अवघड आहे, कारण आम्ही खूप वर्ष ओळखतोय. म्हणजे 11 वर्ष झाली आता. हो नाही पण प्रसंग असा एखादा दिवस असा नाही सांगता येणार, पण मला असं वाटतं साधारण एखादा प्रसंग वगैरे म्हणजे माझ्यासाठी हा आहे की मला एक ऑडिशन आली होती, खूप महत्त्वाची ऑडिशन आली होती आणि त्या दिवशी माझा मूड नव्हता, मला नव्हती द्यायची ती ऑडिशन. त्यामुळे मी टाळटाळ करत होते, नको म्हणत होते. पण विराजसनी मला फोर्स करून मला कन्व्हिन्स केलं की चांगलं आहे तुझ्यासाठी, तू दे ऑडिशन. त्यांनी माझ्याबरोबर बसून तयारी करून घेतली आणि मी परत ऑडिशन देऊन आले तेव्हा त्यांनी छान ऑमलेट वगैरे केलं होतं माझ्यासाठी, माझा मूड चांगला व्हावा म्हणून. सो आय थिंक तेव्हा मला असं जाणवलं की प्रयत्न चालू इज अ व्हेरी केअरिंग पर्सन. आणि केअरिंग असं म्हणाले मी, प्रयत्न आणि राशीच्या एका इंटरव्ह्यू तुमची तारीफही केली होती की गाल वजन कमी करण्यावर तू किती मेहनत घेतेस, तू सकाळी उठून सगळं बनवतेस, न चुकता वर्कआउट करतेस. खूप तारीफ पण करतो तुझी. अवघडच आहे म्हणजे हे 7च्या वगैरे हो, शिफ्टला हे सकाळी म्हणाला. 5:30ला उठून एक्सरसाइज वगैरे एवढं डेडिकेशन माझ्यात नाही. सो आपला फूड शो आहे आणि मी तुम्हाला पोहे याच्यासाठीच बनायला लावले की मला जाणून घ्यायचे तुमचे फूड चॉईसेस काय आहेत. दोघंही किती फूडी आहात? मी खूप फूडी आहे. मी अजिबात नाही. डाएटमुळे आता खूप रेस्ट्रिक्शन्स आलेत, पण तरी मी व्यायाम खूप करते. माझं असं म्हणणं आहे की आपल्याला खाणं आवडतं तर आपण खाण्याची मजा घेतली पाहिजे. अगदी मला रोज रोज पिझ्झा बर्गर वगैरे अशाच गोष्टी आवडतात असं नाही. मी हिच्याबद्दल नेहमी म्हणतो हिला खूप खायला आवडतं, रादर नाही काय म्हणतो मी, मला हिला खायला खूप आवडतं पण खूप खायला आवडत नाही. अच्छा. म्हणजे ती हे वगैरे एवढं करते आणि मग नाही एवढं खाते. थोडंसं, हा. पण ते खूप मनापासून. आणि मग तिचं पोट भरतं खरंच, एवढ्यानी खरंच तिचं पोट भरतं. म्हणजे ती जेवण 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 असं करते आणि मग प्लेटमध्ये असं टुबुक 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 हे रांगोळी काढल्यासारखं असं. आणि मला ब्रेकफास्ट लागतो, लंच लागतो, त्या दोन्हीच्या मध्ये मला काहीतरी एक मंचिंग लागतं. मला विराजसकडे बघून इतकं आश्चर्य वाटतं कारण तो ब्रेकफास्ट करतच नाही. म्हणजे तो डायरेक्ट उठल्यानंतर डायरेक्ट 2 वाजता जेवलो, मग कधी 3 वाजता जेवलो, त्याला भूकच लागत नाही. कामात असलो तर मी नाहीच म्हणजे असं रात्री आठवतो डायरेक्ट हे आज आपण जेवलोच नाही होत, आज आपण पाणीच नाही प्यालो रे, असं होतं माझं खूप वेळा. पण तुमच्या फूड डेट्स अशा कमी होत असतील ना? नाही डेट्स खूप होतात, फूड डेट्स खूप होतात. आम्हाला दोघांना चिकन खूप आवडतं, त्यामुळे आम्ही शोधून शोधून चिकन छान किंवा ठिकाणी इटालियन मिळायचं. वगैरे असं फॅन्सी ठिकाणी जायला आवडतं, त्यामुळे मग ते शोधून जाणं होतं. पण आता मी शिवानीच्या हातचे पोहे ट्राय केले, खूप छान होते. काय चांगलं बनवते ती? बेस्ट तिला पास्ता खूप छान येतो, खूप छान येतो, म्हणजे खूप प्रमाणात बनतो तो. एकदा बनवला होता, खूप भारी होता, 6 दिवस खाल्ला मी.
मी सोय करून ठेवते पुढच्या दिवसांची. नाही पण मग पुढच्या वेळेस ठरवून बनवलं की नाही तेव्हा गणलं होतं सगळंच यावेळेस परत करू यावेळेस 5 दिवस खायला लागला. ओके. आणि So असं हळूहळू खाली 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 येतोय मी. कसं आहे का? नाही पण मी मदत केली होती त्यामुळे यावेळेस पास्त्याची मी ती चूक माझ्या खांद्यावर घेऊ की इच्छितो. तो 5 दिवस खाला, 1 दिवस कमी. हा काय सगळ्यात जास्त छान बनवतो? एग्सचे कुठलेही पदार्थ स्क्रॅम्बल आमचं हा आणि ते डाएट म्हणल्यावर ते हाय प्रोटीनचं असतं तसल्या गोष्टी मला पटापट येतात विविध पद्धतीने. आणि मग हे असं पोहे वगैरे? म्हणलं नाही मी नाश्ता करतच नाही फारसा त्यामुळे असं ते माझ्या पठडीतलंच नाही. पण विराजस तू चहा कॉफी काहीच घेत नाहीस आणि एका कपलमध्ये कॉफी डेट हा असा खूप गाजलेला प्रकार आहे आपल्याकडे की सगळ्यांचेच कॉफी डेट असतात. तू काय करतोस मग कॉफी डेटला जर ती कॉफी पित असेल तर? तिच्याकडे बघतो विच इज अ गुड थिंग आय थिंक, कारण तो बिझी नसतो त्यामुळे. की तू पी तू एन्जॉय करताना मी बघतो. नाही काहीतरी तिकडे असतंच ना बेसिक खायला. त्याला ज्युसेस आवडतात, ऍपल ज्यूस आवडतं त्याला, लेमनेड आवडतं. सो मॉकटेल्स विटेल्स असं टाइमपास पण असं हवंय असं मला नसतं. आणि आवडती खायला जायची जागा कोणती? दोघं तिथे नेहमी जातात. पुण्यातली कॅफे पीटर नावाची एक जागा आहे तिथं आम्हाला एक त्याची स्पेशालिटी अशी आहे की एका कोरियन कपलनी चालू केलेलं ते इटालियन जॉईंट आहे. त्याचे आता हे झाले त्यामुळे तिथं काही खूप स्पेसिफिकली कोरियन चवीचे इटालियन गोष्टी मिळतात. सो गोचुजँग गोचुजांग नावाची एक कोरियन लाल मिरच्यांनी बनवायची रेसिपी आहे. तर त्याचा क्रीमी गोचुजांग पास्ता मिळतो तिथे जो प्रचंड आवडतो मला. आणि काय कलिंगा आहे ठरलेली म्हणजे जवळपास मेंबरशिप घ्यायच्या काही जागा असतात तशी टिपिकल पुणेरी होता पण लोकांना आम्ही पुण्यातल्या अर्थातच गोष्टी सांगतो. पुण्यामध्ये थिएटर केलं आणि जयश्री गार्डन हे तुमचं लाडकी जागा नसेल तर हे नाही. कारण संतोष बेकरीचे मला पॅटीस आवडतात, कोकोनट केक आवडतो. मुंबईमध्ये कुठे जातात? मुंबईत गोमंतकला जायला, हायवे गोमंतकला जायला गझालीला जायला आवडतं. माझ्यामुळे ती हळूहळू प्रॉन्स वगैरे खायला लागली. जरा फिश नव्हती खात? मी नव्हते का. ओके. व्हेजिटेरियन गोष्टी आवडतात का तुम्हाला का नाही? माझं मुंबईत आल्यापासून तर खूप कमी झालं आणि मला घरच्या आवडतात. मला बाहेर जाऊन पैसे खर्च करून व्हेजिटेरियन म्हणजे जे घरी छान मिळतं. मला महाराजा भोगची थाळी खूप आवडते. बरं. त्याला अजिबात आवडत नाही. घरची बटाट्याची भाजी, काचऱ्या अप्रतिम, उसळी सगळ्या अप्रतिम. डाएटमुळे एक ह्याचा फायदा झालाय की रोज चिकन आणि उसळ हे माझं रोजचं किंवा चिकन आणि पालेभाज्या. त्यामुळे सगळ्या पालेभाज्या सगळ्या उसळी या माझ्या अत्यंत लाडक्या आहेत. हा मी आल्यावरही तुम्ही म्हणालात की तुम्ही प्रोटीन डाएट कडे खूप लक्ष देता आणि त्याच सगळ्या गोष्टी. नाही आणि त्याची एक म्हणजे ते काय फॅड म्हणून किंवा असं म्हणून नाही, त्याची सिम्पल कारण हे आहे की शूटिंगच्या इथं व्यायामाला वेळ मिळत नाही आणि ते पटकन बनवता पण येतात. एक डिश मध्ये काम होऊन जातं आणि व्यायामाला वेळ मिळत नाही म्हणल्यावर डाएटच कंट्रोल ठेवणं हा एकमेव मार्ग आहे. त्यामुळे ते पण मग कधी असतं व्यवस्थित ताट भरून आपण जेवावं असं कसं आहे रोज डाएट केलं ना की मग तुम्हाला जेव्हा खाणं असं वाटतं जेवण तेव्हा तुम्ही आरामात विदाऊट एनी गिल्ट खाऊ शकता. तसं की आम्ही व्यायामाने ते बॅलन्स करतो. म्हणजे अगदी आम्ही असं एकाच दिवशी फक्त फ्रुट्सच खाल्ले किंवा असं हेक्टिक आम्ही काही असं करत नाही. आणि कसं खाल्लं तर मग व्यायाम पाळलं जात असेल तर एक दिवस मला पिझ्झा खायचा आहे म्हणल्यावर पिझ्झा खाऊ शकतो मी शांतीत. एक अशी डिश जी आपल्याला खूप आवडते ती कोणती आहे दोघांची? जी भयंकर आवडते, कधीही खाऊ शकतो. काजू कतली खूप आवडते. मी बाकी नाही तुमचे चॉईसेस आहेत बऱ्यापैकी. मी एकतर गोड बाकी काहीच खात नाही. ती गोड सगळं खाते. मी गोड काहीच खात नाही. मी काजू कतली, गुलाबजाम, डेअरी मिल्क आणि व्हॅनिला आईस्क्रीम सोडता गोड. डेअरी मिल्क मी पाहिलंय एकदा तिकडे बॅग प्लेन डेअरी मिल्क. ओके. त्यातही मला असं प्युअर सगळं. सो सिमिलर पर्सनॅलिटीज तू म्हणालीस तर ते आम्हाला आमच्या मित्रमैत्रिणींनी खूप सांगितलंय की आमचं व्हायच्या पण आधी आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही खूप सिमिलर आहात, तुमचं होईल असं आम्हाला खूप आधीच हिला सांगायचंय मला चिडवायचं एवढाच फरक. तुमचे हॅशटॅग्स काय असतील? म्हणजे मी आता एकंदरीत विचार करत होते. आय थिंक सगळे फॅन क्लब्स वाले बघत असतील त्यांनी विरानी नावाचा हॅशटॅग खूप आधीपासून केला म्हणजे आम्ही त्याचा. आणि बाकी आय डोंट नो म्हणजे स्वतःचे हॅशटॅग ठरवायचे ते लोक देतात आणि मग ते असतात. पण जेव्हा तुम्ही ऑफिशियल केलं पण त्याच्या आधीपासून एक आपल्याला भणक असते ना की बाबा हे दोघं जण डेट करत असावे, तशी भणक सगळ्यांनाच होती. सो मला नेहमी हा प्रश्न पडायचा विराजस आणि शिवानी तुम्ही तुमच्या घरी कसं सांगितलं असं? तू मृणाल मॅमला कसं सांगितलंस की शिवानी आहे बाबा? का कळलं मृणाल मॅमला? तुमच्या आई वडिलांना कळत. हा ऑब्व्हियसली. म्हणजे असं नाही होत की तुमचं काहीतरी आहे आणि घरी कळलं नाही. कारण आय थिंक कधी कळलं होतं मला आठवतंय कारण विराजसला चार्ली चॅपलिनच्या सगळ्याच फिल्म्स खूप आवडतात आणि आय थिंक एकदा आम्ही मॉडर्न टाइम्स घरी बघितला आणि त्यांनी जेव्हा घरी सांगितलं की मी शिवानी बरोबर मॉडर्न टाइम्स बघितलाय तेव्हा आय थिंक तिला तिचं ट्रेनिंग सुरू केलंय असं आईला वाटलं असणार आहे.
हा आणि माझ्या घरी कळलं म्हणजे विराजस US ला चालला होता हा आणि तेव्हा खूप माझं सकाळची एक त्याची पुस्तक flight होतं होती. तुझ्याकडे, मी तिला वाचायला नाही दिलेलं. काही नव्हतं, आय थिंक काहीच नव्हतं, पुस्तक नव्हतं, तू मागितलं होतस का असं काहीतरी. फ्रँकनस्टाईन होतं माझं तुझ्याकडे अनेक वर्षांसाठी. हा सो खूप सकाळची फ्लाईट होती त्याची आणि मी अजिबात आय एम नॉट अ मॉर्निंग पर्सन, तो पण नाहीये. पण मी सकाळी उठून मी आईला म्हटलं 1 मिनिट खाली विराजच आलाय, त्याला पुस्तक द्यायचं, त्यामुळे मी आले आणि मी गेले होते. तर आईला आश्चर्य वाटलं होतं की एवढ्या सकाळी उठली, तिने ते पुस्तक शोधलं एवढ्या पसाऱ्यातनं आणि ती खाली घेऊन गेली. तेव्हाच आईला आय थिंक अंदाज आला होता की एवढं ती कोणासाठी एवढं करणार नाही डेडिकेशन सकाळी दाखवत असेल तर उठून वगैरे. काहीतरी दाल आहे में कुछ खाना है. इझी होतं ना घरच्यांना समजणं, एकदम सवयीच्या बाहेर जाऊन जेव्हा तुम्ही वागायला लागला. अगेन मी म्हणलं तसं एकमेकांच्या आम्ही घरी ऑलरेडी जाणं येणं होतंच, त्यामुळे ओळख होती. त्यामुळे असं नव्हतं की हा कोण आहे किंवा ही कोण आहे, असं नव्हतं. दोघांनाही सगळेच ओळखत होते. सो तू जसं म्हटलं तुम्ही सिमिलर आहात बऱ्यापैकी, तर आता एकमेकांबद्दलची एक वाईट गोष्ट सांगा मला. चांगल्या तर ऑब्व्हियसली तुम्ही सांगाल, पण एक वाईट गोष्ट सांग. विराजस तू शिवानीबद्दल सांग, शिवानी विराजस बद्दल. वेगळी सांगतो, एरवी सांगत नाही ते. शिवानी अत्यंत वेळेला तत्पर आहे. तिचं सगळं म्हणजे वेळच्या वाईट वेळी गोष्ट होतं. आहे. नाही तिचं सगळं वेळच्या वेळी होतं. कधीही कुठेही बाहेर जायचं असलं तर ती खरंच वेळेत तयार होते. हां प्रॉब्लेम एवढाच आहे की त्या वेळेत तयार व्हायच्या 10 मिनिटं आधी तिला असं वाटतं की आपण रेडी होतो. ओके काहीच प्रॉब्लेम नसतो. आपल्याला 7 वाजता निघायचंय, ती मॅक्झिमम 7:05 रेडी असते. हां. पण तिला समहाव 7ला 10 मिनिटं कमी असताना असं वाटतं की आपण रेडी आहोत. मग ती कॅब बुक करते, हां मग ती कॅब खाली येते. ती 7ला रेडी होणारच असते, पण आता ती कॅब लवकर बोलायला मग हे राहिलं माझं ते की काहीच टेन्शन नाहीये, आपल्याकडे वेळ आहे, वेळ घे आणि मग कॅब मागवू आपण किंवा मग बाहेर पडू किंवा मग तू मला सांग की हा विराजच आपण बाहेर जाऊया. नाही तर मग रेडी आहे. मी आपलं बूट घालून तिथं बाहेर असताना हे कुठे गेलं, ते कुठे गेलं, ते कुठे, आणि खूप वेळ आहे आपल्याकडे. तो अंदाज फक्त जरा चुकतो. नाही आहे, छान अंदाज आहे, आणि वाटतं माझ्या मनात असतं की हा 2च मिनिटं झाली, पण ती 10 मिनिटं झालेली असतात त्या सगळ्या गडबडीला. भरपूर, आणि ती वेळेतच रेडी होते. फक्त 15 मिनिटं आधी असं वाटतं की हा भाई झालं कसं आपलं, चल. व्यवस्थित काय पद्धतीने सांगतोय की एखाद्याला राग पण येणार बरं का की हा माझी वाईट गोष्ट पण त्यामुळे आमचं भांडण असं झालेलंच नाही, आम्ही खूप हा, सॉर्टेड त्यामुळे होत्या. त्यामुळे ती रेडी आहे. भांडण नाही होत. म्हणजे आम्ही इतके वर्ष ओळखत असल्यामुळे आणि आमचं जेव्हा झालं तेव्हा पण आम्हाला असं हा विरा आहे, शिवानी आहे असं असल्यामुळे आमचं असं होतं की हे नाही आवडत आहे, हा प्लीज हे बंद कर, किंवा हे खूप आवडलंय म्हणलं ते खूप छान आहे, असं आम्ही खूप पटकन सांगतो. नाही आणि आम्ही त्यामुळे इफ असं मनात आय राहिलं वगैरे. नॉट रॉंग आपण एक सेशन घेतलं होतं म्हणजे एकदा की ओ हे आता सिरियस होते असं म्हणलं हां थांबून आम्ही एकदा जनरल की ऐक माझ्या या सवयी आहेत ज्या मला सांगितलं गेलंय की ह्या लोकांना आवडत नाहीत, याचा तुला इश्यू होणार आहे का मोठा? हो ओके, तुझं काय काय आहे? ओके ठीक आहे. मग माझ्या मते आपलं भांडणं टाळण्यासाठी, हे होण्यासाठी आपल्याला 1, 2, 3, 4 हे पाळलं पाहिजे. काय वाटतं? We have been doing that. नाही म्हणजे जर पॉईंट बी रेल, कारण तोपर्यंत मित्रांचे एकूण सगळे एक्सपिरियन्स घेऊन एक असं झालं होतं की आता जर आपल्याला खरंच वाटतंय की दिस इज इट, तर मग पूर्ण तयारी निश्चित उतरूयात आपण. म्हणजे ट्रायल अँड एरर वगैरे ह्याच्यासाठी आता स्कोपच नाही, करून टाकू पटकन. ओके. आणि त्यामुळे काही नियमही ठरवून घेतले आम्ही आमच्या घरी. पण आय थिंक असं ते होत गेलं म्हणजे आम्हाला पण म्हणजे पहिल्यापासून आम्ही क्लॅरिटीने एकमेकांबरोबर हे बोलू शकतो की ऐक हे मला आवडत नाही, हे फक्त आपल्याला करायला लागेल, किंवा आज हे मला नाही आवडलं. हो. पण आम्ही हेही सांगतो की पण मग तू असं करत जा, सॉर्टेड आहे. म्हणजे मग तिला वाटतंय, मग मी गेस करायचं, काय मग मी झालं मैत्रिणीला सांगणार, मग आम्ही चर्चा करणं की त्याला कसं मग तिच्या सांगायचं मैत्रिणीशी उगाच मैत्री करा. उगाच नाही म्हणजे मैत्री करतोच मी, आपल्या सगळे मित्र मैत्रिणी सेमच असावे. आणि आहेत आपले म्हणजे आता आणि काय आणि ही एक गोष्ट चांगली आहे की आम्ही एकत्र इतकी वर्ष हे करत असल्यामुळे आमचा फ्रेंड सर्कल सेम आहे, त्यामुळे एकमेकांना सांगू येतो आपण. हा म्हणजे मग एक दिवस रुसून वगैरे असं काही ती घडलंच नाही. बघणार ती की त्याला कळतंय का वगैरे, 4 वेळा विचार मला काय झालंय काय. मग ती काही नाही म्हणणार, नको ना म्हणजे. तू सांग विराजसची वाईट सवय. प्रश्न विसरले होते मी आता. तोच प्रयत्न माझा चालला होता. अच्छा तिकडे येऊ वाईट नये म्हणून. सवयींपर्यंत नाही, माझ्या पोहोचत लक्षात आहे माझ्या लक्षात आहे. ही एक वाईट सवय, काही विसरत नाही. विराजची वाईट सवय म्हणजे ती चांगली पण आहे त्याची सवय की तो जिकडचा म्हणजे जिथे तो जातो तिकडचा तो होतो, म्हणजे त्याला भान राहत नाही. म्हणजे तो जर शूट करत असेल किंवा तो नाटकाच्या तालमीत असेल किंवा तो मित्रांबरोबर असेल, नाईट आउटला असेल, तर तो पूर्णपणे तिथला होऊन जातो. मग तो हे विसरतो की आपण घरी सांगितलेलं नाहीये की आपण किती वाजता येणार आहे, आपण जेवायला आहोत का, किंवा आपण मग पुढचे आपले काही प्लॅन्स आहेत तर मग कधी भेटायचे वगैरे, हे त्याला
भान त्याला पण नसतं. याची पॉझिटिव्ह गोष्ट ही आहे की मी तुमच्यावर असतो तर मी तुमच्या बरोबर असतो. 100% देतो. माझी आजी आजी विना म्हणते. जी आहे ती मला सांगते, माझे पणजोबा म्हणजे गोनी दंडेकर त्यांचं एक वाक्य होतं की गंगा गए गंगादास, जमुना गए जमुनादास. तसं आहे की तिथं गेलं तिथला, इथं गेलं इथला. प्रयत्न करतोय मी, आय एम ट्राईंग ते बदलायचं. ते बदलायचं आणि ऍटलीस्ट कळवायचं. हा म्हणजे मी आता त्याला जोडून हेच विचारणार होती की अशी एक कोणती सवय आहे का जी तुम्हाला बदलायला आवडेल एकमेकांबद्दल ही मलाच बदलायला आवडेल. स्वतःची? मला पुण्याला इतकी मजा यायची ना, म्हणजे आम्ही युजली आमची भेट तेव्हा व्हायची जेव्हा नाटकाचा प्रयोग असायचा किंवा काहीतरी. तोपर्यंत माझं कॉलेज मुंबईत, हिचंही शूटिंग सेपरेटली वगैरे सगळं. आणि घरी आलो पुण्याच्या की आयदर कामासाठी, प्रयोगासाठी, अशाच ह्याच्यासाठी येणं व्हायचं. म्हणजे असं सुट्टीसाठी पुण्यात आलं असं फारसं व्हायचं नाही. त्यामुळे घराच्या बाहेर पडलं की माझे आजोबा होते तेव्हा, जयराम कुलकर्णी ते होते, तेवढंच विचारायचे उद्या दूध प्यायला आहेस का घरी. अच्छा. आणि एकदा असंच झालं की मी लिटरली सकाळी उठून 11 वाजता काहीतरी शेजारच्या दुकानातनं आणायचं होतं मला, म्हणून मी बाहेर पडत होते. मी म्हटलं इकडं कोपऱ्यावर जाऊन येतो 5 मिनिटात, उद्या दूध प्यायला आहेस का. म्हटलं इथं शेजारी मी जाऊन येतोय, उद्या आहेस का. म्हटलं हो आहे. ओके. आणि खरंच असं झालं की तिथे गेलो, तिथं मला एक फोन आला, माझा मित्र, हे काहीतरी मेजर आपल्या सेटचं हे झालं, तिथं पाणी घुसलंय आणि आपल्याला जायचंय, मी येतो तुला घ्यायला. तिथून गेलो, त्याच्या गाडीवर बसलो आणि एवढं सगळं करून मी खरंच दुसऱ्या दिवशी डायरेक्ट दूध प्यायला घरी आलो. तुझी सवय ओळखून म्हणजे म्हणजे त्याला अगदी पाणी पी वगैरे ह्याचंही त्याला मेसेजेस करायला लागतं की पाणी पी. तुम्ही आता म्हणालात की तुम्ही रूल्स अँड रेग्युलेशन्स काय ठरवून घेतले, जर 1-2 रूल्स सांगा ना मला त्यातले. एक रूल आहे सगळ्यात महत्त्वाचा, डिसएग्रीमेंट्सच म्हणजे जर काही झाली असेल तरी रात्री सॉल्व्ह करून मगच झोपायचं. म्हणजे रात्री चिडून अपसेट झोपायचं नाही. हां. आपल्या एकमेकांबरोबरच नाही, कशाही गोष्टी की मला आज कॉलेज शाळेचं हे झालं, सिरियलचं अमुक झालं तमुक झालं, रात्री झोपायच्या आधी सॉर्ट करायचं आणि मगच झोपायचं. हा आमचा पहिला नियम आहे. आणि आय थिंक आम्ही जर बऱ्याचदा असं होतं की शूटिंगमुळे कधी कोणी पुण्यात असतं, कोणी मुंबईत असतं, तर रोज रात्री एक कॉल झालाच पाहिजे, व्हिडिओ कॉल झालाच पाहिजे. आणि तो होतो न चुकता, म्हणजे कधी लेट पॅकअप वगैरे किंवा सांगितलं होतं की ऐक ना, आज खरंच नाही, आज जरा लवकर बोलू किंवा आज नाही बोलता येणार, आपण उद्या डायरेक्ट बोलूया. पण मग साधारण किती वर्षाचं रिलेशनशिप पकडू मी, किती वर्ष झाले 2.5 वर्ष डेटिंग फेज पासून? Yes. आणि ओळखताय 10-11 वर्ष. 2.5 वर्ष कसं लपवून ठेवलं यार? तेच म्हणलं, आम्ही लपवलं नाही, आम्ही आम्ही फक्त सांगितलं नाही. टेक्निकॅलिटी. ओके, तर परत फूड कडे वळते मी. विराजच्या आईने बनवलेलं सगळ्यात जास्त काय आवडतं? आई खरंच स्वयंपाक खूप छान करते. आणि एक मजा अशी झाली की मी मॅक्झिमम पुण्यामध्ये वाढलो, म्हणजे माझ्या 12वी पर्यंत मी पुण्यात असायचो. आणि तो काळ आईसाठी तिच्या करिअर वाईज सगळ्यात काय म्हणतात त्याला बिझी काळ होता. आणि तिच्या मला आठवतं 1 पॉईंट तिच्या 4 सिरियल्स चालू होत्या. हो. म्हणजे त्यातली 1 डेली सोप आणि 3 विकली. म्हणजे हे मी इमॅजिनही नाही करू शकत आहे की हे असं व्हायचं. आणि त्यामुळे अर्थात भेट होणं हे वेगळं, मग आम्ही त्यातनं कसा वेळ काढायचा वगैरे. पण ते कुठेतरी एक असतं ना की घरी जेवायला आहे मुलगा किंवा त्याला डबा करून दिला, हे तिच्या आणि माझ्या रिलेशनशिपमध्ये तसं फार महत्वाचं नव्हतं. आणि मग मी 12वी नंतर मुंबईला शिफ्ट झालो. आणि एक 11 माणसांनी भरलेल्या घरातनं सडनली आम्ही दोघंच एका घरात होतो. आणि दोघांनी एकमेकांबरोबर मॅक्झिमम 1 महिन्याचं वेकेशन कुठेतरी, हे सोडता अशी राहायची सवय नव्हती की आता वर्षभर आपण एकत्र राहतोय. आणि तिथे तिने अत्यंत आवडीने मला हे करून घाल, ते करून घाल. आणि मी मगाशी म्हटलं जसं आय एम नॉट अ फूडी, त्यामुळे मला ती सारखं मला म्हणायची की मला कधीतरी वाटतं असं कधीतरी व्हावं ना की तू येऊन म्हणतोस की आई मला भूक लागली आहे. आणि त्यामुळे तेव्हापासून ते लक्षात ठेवून मला खरंच भूक लागली की मी आई मला भूक लागली, असं काहीतरी करूयात. आणि मग ती इथं बघून, युट्यूबवर बघून काय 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 खूप मस्त आहे. एक अशी डिश सांग ना जी कमाल टेस्ट केली जायची. सगळ्या नॉनव्हेज मला नाही, पण आई खूप लहानपणापासून शिरा खूप छान बनवते माझ्यासाठी. आणि ती मला इन्व्हॉल्व्ह करून घ्यायची त्याच्यात, की म्हणजे तो ह्याचा रव्याचा डोंगर करायचा आणि मग तो तू फोड म्हणायची, तो डोंगर फोडायचा, मग ती शिरा करणं वगैरे. तेव्हापासून शिरा मला म्हणजे आई मस्त करते. एक मधली रॅन्डम फेज होती जेव्हा काहीतरी तिच्या कढया बदलल्या होत्या आणि तिचा शिरा काळाच व्हायचा आणि चव छान, पण गाडी ती इतकी अपसेट की काळा का होतोय कळत नाही. मग तिने कढई दुसरी विकत आणली, केला परत काळा, आणि एक दिवस तो परत पांढरा व्हायला लागला. आम्हाला शेवटपर्यंत कळलं नाही की काय बदललं होतं, काय झालं होतं. तो काळा आईला डोसे, आईला सगळंच म्हणजे ती अगदी छान करून वाटते, तिला सगळ्यांना खायला. तुला काय आवडतं तुझ्या आईनी बनवलेलं आणि भावी सासूबाईंनी बनवलेलं?
परत मला नॉनव्हेज ओके सो ते मला माझ्या कळलंय आईने आता नॉनव्हेज येणार इन ब्रॅकेट. सो माझ्या आईने केलेली मला भेंडीची भाजी खूप आवडते, खूप म्हणजे खूप. म्हणजे मी मुंबईवरून जेव्हा केव्हा पुण्याला जाणार असेल तेव्हा आई खास माझ्यासाठी करते. त्यानंतर पुरणपोळी आवडते मला माझ्या आईने केलेली. ताईनी केलेलं मला साऊथ इंडियन, कारण आम्हाला दोघींनाही खूप आवडतं, डोसे किंवा घावन किंवा इडल्या. सो मला खिमा पराठा आवडतो तिने केलेला. सॉरी नॉनव्हेज प्रॉब्लेम. आणि ती नुकताच शिकली आहे कुठून तरी, मला कुठून माहित नाही, बहुतेक युट्यूबच्या कुठल्या तरी त्याच्या विविध चॅनल्स पैकी, पण मस्त. आणि आय थिंक चिकनचा आम्ही एकत्र पास्ता केला होता, सो आम्हाला तो एकत्र करताना मजा आली. तिने आता परवा काहीतरी एक वेगळा पराठा करायला ती शिकली आहे. त्याला असे 8 वगैरे पापुद्रे असतात. म्हणजे माझं माइंड ब्लो झालं, इतका खमंग लागतो तो. म्हणजे लच्छा पराठा? लच्छा पराठा सुद्धा, हा लच्छा पराठा तर ती करते, ते तिखट पेरून लच्छा पराठा वगैरे नाही, पण हे काहीतरी एक वेगळंच होतं, ट्रँग्युलर आणि असे पापुद्रे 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 पापुद्रे, एवढा थिक झाला होता, बाप रे. पण तुम्ही दोघं कधी शिकलात स्वयंपाक करायला आणि काय, म्हणजे कुठे बघून शिकलात, कोणी शिकवलं, कसं? मी तर लॉकडाऊन मध्ये शिकले. पहिला जो लॉकडाऊन झाला होता तेव्हा मी आईला वैताग येईपर्यंत मी रोज काही ना काहीतरी करायचे, आणि मग हळूहळू असं झालं की मला ते आवडायला लागलं. म्हणजे आता मला कुकिंग आवडतं. आणि लॉकडाऊन नंतर मी सिरियलचं शूट माझं होतं जेव्हा, तेव्हा मी डबा करायचे स्वतःसाठी, कारण डाएटचं फूड असायचं, विराजच म्हणला तसं. सो मला त्या ह्याच्यात ते सगळं आवडायला लागलं आणि मग प्रॅक्टिस झाली मला करायची. मला मुंबईत आल्यानंतर डिस्टिंक्टली करायला मी सुरुवात केली. म्हणजे ऍटलिस्ट, कारण मजा काय व्हायची, आईचं तेव्हा पूर्ण शूटिंग चालायचं, त्यामुळे ती रात्री अर्थातच 9:30-10 नंतर यायची, आणि माझं कॉलेज सकाळी 10:30-11ला संपायचं. आणि त्यामुळे खूप मोठा काळ मी घरात एकटा असायचो. आणि अर्थातच जेवणाचं तसं काही हे नव्हतं की एकट्याने करायला लागतं, पण त्या पॉइंटला हळूहळू मी त्याच्यात लक्ष, म्हणजे ऍटलिस्ट स्वतःचं जेवण स्वतःला करून खाता आलं पाहिजे. म्हणजे आई जर नसली घरी, जर जेवण बनवणाऱ्या काकू जर नसल्या, तर ऍटलिस्ट स्वतःचं पोट भरता आलं पाहिजे. त्यामुळे बेसिक भात लावणं, खिचडी लावणं, मला जे डाएटच्या गोष्टी ज्या लागतात त्या तळणं बिळणं, ह्या सगळ्या गोष्टींपासून सुरू केलं. आणि मी तेव्हा टीव्हीवर मास्टरशेफ ऑस्ट्रेलिया लागायचं, ते मी बघत बघत करायचो काहीतरी. म्हणजे पारायणं केली आहेत लोकांनी, ते बघून नाही करायचो, पण कसं डाएटचं जरा बोरिंग असायचं ना जेवण, तर काहीतरी भारी बघायचो, आणि ते भारी बघता बघता आपलं डाएटचं जेवणही बरं लागायचं. पण फसल्या आहेत ना तुमच्या रेसिपी अनेकदा? अरे मी म्हटलं ना, शेवटी खाणार मीच असतो. हो, फसली तर फसली, आपणच खायचंय. शिवानी दुसऱ्यांसाठी बनवायला टेन्शन येतं मला. जसा मिठाचा अंदाज तू म्हणालास ना, मला मिठाचा अंदाज येत नाही, कारण मला मिठाची चव तशी खूप पटकन कळत नाही. म्हणजे माझ्या बहुतेक जिभेला तो गुणधर्म कमी असावा. शिवानीच्या किती रेसिपीज फसल्या आहेत आजवर? फसल्या म्हणजे मी क्वांटिटी खूप करते, विराजच म्हणला तसं. मला भीती वाटते की पुरणार नाही, आणि मग त्या गडबडीत मी खूप करते. पोळ्या शिकताना खूप मजा यायची, कारण पोळ्यांचे विविध आकार, विविध नकाशे, विविध शेप्स व्हायचे. आत्ता मी पोळी नीट अशी गोल अशी करायला शिकली आहे. पण हा म्हणजे हे पोळी खमंग असली पाहिजे, गोल नसली तरी चालते. मग तू अशा खोट्या कॉम्प्लिमेंट्स पण देतोस काहीतरी एक्झाम्पल? द्यावीच नाही लागत, आणि मी खरं बोलतो. हा, म्हणजे जर वाईट आता असेल मी तर त्यातली वाईट. पॉझिटिव्ह गोष्ट बोलेन, पण मी खरं बोलेन. जर तू मगाशी बोललास की ती खूप पर्टिक्युलर असते, आणि मग नंतर आणि तू वाईट कॉम्प्लिमेंट्स देतेस कधी? वाईट जर नाही मी तर आवडलं मी डायरेक्टच बोलते. म्हणजे मी इन जनरल त्याच्याशीच असं नाही, पण मी सगळ्यांना वाईट बोलतोय, हे काय केलं. मी कामाच्या ठिकाणी किंवा इतर मित्रमैत्रिणींना पण माहितीये की मला आवडलं तर मी खूप मनापासून कौतुक करते, पण नाही आवडलं तर मी लगेच सांगते. मला लपवता येत नाही. ओके, सो आता इट्स ऑफिशियल तर झालं. आता प्रश्न तर सुरू झाले असतील की बाबा साखरपुडा कधी आहे, लग्न कधी आहे, काय प्लॅन्स आहेत? मी म्हणलो तसं आम्हाला दोघांनाही तामझाम करण्यात काही फार असं हे नाहीये. ती करेक्ट म्हणली होती की हे मेकअप करून सजायचं बिजायचं हे आपण रोज शूटिंगसाठी करतो, त्यामुळे कामाच्या इथंच आहोत, आणि त्या रिलेटेडचे सगळे प्रॉब्लेम की अरे नाही हेअरचं अमुकच झालं, ह्याचं तमुकच झालं, मग त्या वेळेत आलंच नाही, हा लुकचं हे झालं, ह्याला हे मॅचिंग, म्हणजे हे मग आपल्या खऱ्या आयुष्यात त्या दिवशी नसावं असं वाटतंय. आता तारीख आता बघायला लागेल. मी आता सगळ्यांची कामं सांभाळ. हा, तिचेही नवीन प्रोजेक्ट सुरू होत आहेत, माझी पहिली डिरेक्ट केलेली फिल्म येते, त्यामुळे सगळ्याची कामं, आई अवेलेबल असणं, हे सगळ्यांचे घरच्यांचं सगळं बघून बघू कधीतरी. म्हणजे हे वर्ष, पुढचं वर्ष, काहीतरी हिंट द्या मला. नाही, तुला माहिती आहे मी हिंट देत नाही, मी डायरेक्ट झालं की सांगतो. हो, ते माहिती, ते मी बघितलंच आता. म्हणजे नाही मिळणार लवकरच. डॉट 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 3 डॉट कमिंग सून. नाही, पण तुमचे सगळे म्हणजे कमिंग सून, नाईस सून म्हणून कमिंग फास्ट. नाईस.
नाही ना जमलं नाहीच मी नाहीच होय. म्हणते. कोण टुकार जोक मारतं शिवानी? अत्यंत अभिमानाने. नाही, पण ह्याचं कारण असं आहे की विराजच खूप जोक्स मारतो. हा क्वांटिटीवर क्वालिटी म्हणजे सगळे त्यातले 10 भारी असतात. 90 वाईट आम्हाला असले की फरक दोघांनाही आणि असे घाणेरड्या पंच वगैरे करायला, शब्दकोट्या करायला आम्हाला खूप आवडतं. नाही. जेवढं खेचलेला असेल तो जोक तेवढा आनंद. पण हा कमिंग सून वाईट होता. विराजस, मी तुला ऑनेस्टली सांगते हा जोक वाईट होता. म्हणजे अजून Honesty, nice. Honestly, yes. हा, कारण आता सगळे तुमचे चाहते वाट बघतायत की आता कधी साखरपुडा होणार, कधी लग्न होणार. सो कमिंग सून हे असं उत्तर तुम्ही दिलेलं आहे. या नोटवर एक आपण छोटासा गेम खेळूया, Okay. स्वीट सॉल्टी अँड ऑल दॅट. ओके, एकमेकांबद्दल उत्तर द्यायचे मी जे प्रश्न विचारेन. सो पहिले एकाला विचारू का ऑल्टरनेट विचारू ते सांगा. अल्टरनेट विचार. हा अल्टरनेट. आवडती डिश, म्हणजे पदार्थ. हा दोघांनी उत्तर देतो. हा, तू शिवानी बद्दल, शिवानी विराज. ओ अच्छा. काजू कतली. खोबरा केक. करेक्ट आहे. येस. नाईट क्रेविंग्स काय खायचे होतात? व्हॅनिला आईस्क्रीम. डार्क चॉकलेट. येस. ओके. मंचिंगसाठी काय खाणं प्रेफर करता? कसले मंचिंग्स? ह्याचं ना, हा खरं मंचिंग करतच नाही त्यामुळे हा, केळा वेफर्स, केवे. केवे. काही चालतं फक्त मंचिंग असलं. इकडे आल्यावर अजून एक नवीन नाव शिकले, केवे. मला ऍब्सोल्युटली माहिती Guys, नव्हतं. पुण्यात केवे म्हणतात की नाही, खाली तुम्ही कमेंट मध्ये लिहा केवे. केवे. केवे is a मी thing. नाही पुण्यात केवे राहत. is a मला thing. जर जेवायला करून वाढायला सांगितलं दोघांनाही तर काय पटकन करून वाढेल? शिवानी आणि विराजस एकमेकांचं उत्तर द्या. आय थिंक कबाब्स, कारण त्याला कबाब्स खूप आवडतात. नाही नाही, मी तुला काय करून देईन. अच्छा हा, तू मला मला तर मिळालं ऑमलेट. ऑमलेट आणि कबाब. एक ती मलाही ती मलाही कबाब, होममेड कबाब छान तळून. ओके. आवडता हेल्दी पदार्थ? शिवानीचा. ती सगळंच बऱ्यापैकी हेल्दी खाते, पण ती स्पेसिफिकली स्वतःसाठी घावणे बनवते. घावन बनवते. ओके. विराजसचा आवडता हेल्दी? मला एकदम त्याचं बहुवचनी काय सुचेच नाही. सो प्लांट बेस्ड हल्ली हे मिळतात, चिकनचे हे मिळतात, कबाब्स मिळतात. ज्यांना चिकन आवडत नाही किंवा ज्यांना चिकन खायचं नाहीये त्यांच्यासाठी हा चांगला ऑप्शन आहे प्लांट बेस्ड हे असणं. सो ते आम्हाला नवीन शोध लागलाय आणि त्याला ते आवडतं पण. मला आवडलंय छान. आणि प्लांट बेस्ड चिकन द सेम, प्लांट बेस्ड चिकन कबाब मस्त. इट्स व्हेरी हेल्थी. आणि ओके. आवडता अनहेल्दी पदार्थ? पिझ्झा. पिझ्झा, ओके. नेहमी पास्ता बी काही 6 दिवस खाल्लेला पास्ता. येस. नेहमी खायला जायचं ठिकाण जिथे नेहमी हमखास विराजस जातो आणि शिवानी जाते? आपण मग कॅफे पीटर कलिंगा. जयश्री. एक असा पदार्थ जो शिवानीने नाही खाल्ला तरी तिला चालतो आणि सेम फॉर विराजस. नाही खाल्ला तरी चालतो. हा. कॉफी त्याला काही फार हे नाहीये त्यामुळे आणि मला खूप आवडते, पण इट्स ओके इफ इट पोळी भात. यू आर क्वाईट हॅपी, म्हणजे पोळी भात नसला तरी यू आर क्वाईट हॅपी. ओके. खाण्याबद्दलची चांगली सवय एकमेकांची? वेळच्या वेळ जेवते मी. व्हेरी गुड सवय. अजिबात नाही माझ्या सगळ्या खाण्याच्या सवयी वाईट आहेत. नाही आणि तो अजिबात वाया घालवत नाही काही. म्हणजे त्याला भूक नसली, त्याला जात नसलं तरी तो बाहेर घरी दोन्ही ठिकाणी तो संपवतोच. माझ्या पोटावर नाक फिरवायला लागतो. त्याला अजिबात आवडत नाही वाया घालवलेलं. ओके. क्रॅश डाएट और नो क्रॅश डाएट? नाही नो क्रॅश. दोघं पण सातत्याने करा, नाहीतर करूच नका. क्रॅश डाएटनी अगेन तुम्ही कुठल्या डाएट मध्येच नाही, कुठल्याही बाबतीत तुम्ही क्विक काहीतरी करायचा प्रयत्न केलं तर ते तेवढ्याच छोट्या वेळा पुरतच होतं. इफ यू वॉन्टेड टू सस्टेन यू, इट हॅज टू बी सस्टेन्ड. ओके. सो आज फायनली तुमच्या दोघांशी मला गप्पा मारता आल्या, जसं मी सुरुवातीलाही म्हटलं. थँक्यू सो मच त्यासाठी आणि ऑल द बेस्ट. आता जस्ट ऑफिशियल झालंय. आता तुमच्या साखरपुड्याची याच्या पुढेही जर मी नाही मान्य केलं तर खूप चिडचिड होईल ना तुझी. पुढच्याच भेटू दे मागे कुठे. हो भेटलो का. हो. तुमच्या साखरपुड्याची आणि लग्नाची आता प्रेक्षकांबरोबर मीही आतुरतेने वाट बघणार आहे. सो थँक्यू सो मच तुम्ही मला इथे इन्व्हाइट केलं. शिवानी थँक्यू, इतके छान पोहे आणि कॉफी केली. सो ऑल द बेस्ट. थँक्यू. आणि व्हॅलेंटाईन्स वीक आहे तर शास्त्राप्रमाणे हॅपी व्हॅलेंटाईन्स डे. हॅपी व्हॅलेंटाईन्स डे सगळ्यांनाच. हॅपी व्हॅलेंटाईन्स डे. गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असतील नसतील तरी हॅपी व्हॅलेंटाईन्स डे. तुला पण असं काही बोलायचं? येस. आणि इट्स ओके, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड पार्टनर कोणी नसलं तरी तुम्ही स्वतःचे व्हॅलेंटाईन होऊ शकता. सो इट्स ओके. मस्त खा, एन्जॉय मारा. ओके. तर आता मी हे पोहे संपवते. तुम्ही विराजस तर खाल्लेच नाहीत पोहे, आवडले नाही वाटतं? सगळ्यात जास्त मी खाल्लेत. हो का, म्हणजे मीच नाही खाल्ले. नसतं. मी संपवतो.